नमस्कार मित्रांनो, मी अंकुश कोंडेकर आणि तुम्ही पाहतात एके टिप्स टेक्निकल माहिती आता आपल्या मायबोलीतून। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की इंस्टाग्रामचे रील्सचे व्हिडिओज आहे आणि आयजीटीव्हीचे जे व्हिडिओज आहे ते कशा प्रकारे तुम्ही कुठल्याही ॲपचा यूज न करता तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता आणि त्यानंतर तुम्ही ते शेअर करू शकता। तर मित्रांनो, इंस्टाग्राममध्ये असे कुठलेही एक फीचर दिलेले नाही की तुम्ही तिथे डायरेक्टली ते रील्सचे व्हिडिओज आहे ते डायरेक्टली डाउनलोड करू शकता किंवा आयजीटीव्हीचे जे व्हिडिओज आहे ते तिथे डाउनलोड करू शकाल। तर मित्रांनो, त्याकरता ही खास ट्रिक मी तुम्हाला सांगत आहे। चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ आणि पाहूया की कशा प्रकारे इंस्टाग्रामचे रील्स आणि आयजीटीव्हीचे व्हिडिओ जे आहे ते डाउनलोड करायचे। तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून देखील सबस्क्राइब केले नसेल तर खाली सबस्क्राइब बटन दिलेले आहे त्यावर प्रेस करा आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे जे नवनवीन व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहील। चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला। तर मित्रांनो, इंस्टाग्रामचे रील्स व्हिडिओ आणि आयजीटीव्हीचे व्हिडिओ आपल्याला डाउनलोड करण्यासाठी आपल्याला जो रील्सचा व्हिडिओ आहे तो ओपन करायचा आहे आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे 3 बटन जे आहेत, 3 डॉट्स जे आहे ते दिसत असेल तर यावर तुम्हाला क्लिक करायचे आणि त्यानंतर कॉपी लिंक अशा प्रकारचा ऑप्शन आहे। तर यावर तुम्हाला ती जी लिंक आहे व्हिडिओची ते कॉपी करायची आहे। लिंक कॉपी झाल्यानंतर तुम्हाला जायचे आहे क्रोम ब्राउझरमध्ये आणि क्रोम ब्राउझरमध्ये instadp.com अशा प्रकारची वेबसाईट आहे मित्रांनो। तर तिला सर्च करायचे आहे आणि त्या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचे आहे। ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा काहीसा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळेल, जिथे तुम्ही सर्च युजर नेम देखील करू शकता। त्याचप्रमाणे मित्रांनो, instadp, स्टोरीज आणि रील्स अशा प्रकारचे 3 ऑप्शन तुम्हाला दिसेल। तर तुम्हाला यावर क्लिक करायचे आहे स्टोरीज रील्सवर। तर रील्सवर क्लिक केल्यानंतर पाहू शकता तुम्ही इथे पेस्ट इंस्टाग्राम रील्स लिंक। तर इथे तुम्हाला जी लिंक आपण कॉपी केलेली होती तर ती इथे पेस्ट करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे डाउनलोडचे बटन दिसेल तर यावर क्लिक करायचे आहे। त्यानंतर तो जो व्हिडिओ आहे तो इथे तुम्हाला प्रिव्ह्यू दिसेल आणि त्याचबरोबर इथे तुम्हाला एक डाउनलोडची ऑप्शन दिसेल तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्यानंतर तो जो व्हिडिओ आहे मित्रांनो तुम्ही इथे प्रिव्ह्यू देखील करू शकता। सोबतच मित्रांनो, या व्हिडिओला जर तुम्हाला डाउनलोड करायचे असेल तर इथे 3 डॉट्स दिसेल तर यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि डाउनलोड या बटनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे। त्यानंतर एक पॉपअप विंडो येईल आणि त्यानंतर डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर हा जो व्हिडिओ आहे तो डाउनलोड होऊन जाणार। तर तुम्ही मित्रांनो पाहू शकता माझ्या गॅलरीमध्ये हा जो व्हिडिओ आहे तो डाउनलोड झालेला आहे आणि तुम्ही अशा प्रकारे कुठलाही जो इंस्टाग्रामचा व्हिडिओ किंवा आयजीटीव्हीचा जो व्हिडिओ आहे तो डायरेक्टली या वेबसाईटच्या माध्यमातून मित्रांनो डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही इंस्टाग्रामचे रील्सचे जे व्हिडिओज आहे आणि आयजीटीव्हीचे जे व्हिडिओज आहे ते डायरेक्टली या वेबसाईटच्या माध्यमातून डाउनलोड करू शकता आणि त्यानंतर ते तुम्ही सोशल मीडियावर शेअर करू शकता। तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर खाली सबस्क्राइब करा आणि मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांपर्यंत देखील ही जी माहिती आहे ते पोहोचेल। चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये।